दीपक केसरकर यांची पत्रकार परिषद सुरू आहे, थेट जाऊयात. कोणी घडवली आणि संपूर्ण भारतामध्ये त्याच्यासाठी नाव प्रख्यात आहे ते छत्रपती शाहू महाराजांचं. आणि आज खऱ्या अर्थाने जर कामाची सुरुवात करायची असेल तर या दोघांनाही वंदन करून त्या कामाची सुरुवात अशासाठी झाली पाहिजे की हा वयाचा प्रश्न नसतो, हा मानाचा प्रश्न असतो. आणि ज्यावेळेला आम्ही संभाजीराजेंकडे येतो त्यावेळेला छत्रपती शाहू महाराज डोळ्यासमोर येतात आणि त्यांनी केलेलं समाजासाठी केलेलं काम डोळ्यासमोर येतं. आणि तेच काम आपण बघितलेलं आहे की संभाजीराजे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करतायत आणि त्यांच्याबद्दल एक विलक्षण असं आकर्षणसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं करत असताना त्यांचे जे पर्यटनाच्या संदर्भातले विचार आहेत, मी पर्यटन मंत्री हो किंवा न हो, माझं एक स्वतःचं स्वप्न राहिलेलं आहे की हे महाराष्ट्राचं जे वैभव आहे हे जगासमोर आलं पाहिजे. आणि जयपूर आणि कोल्हापूरमध्ये काहीच फरक नाही, फक्त तिथं पिंक स्टोन आहे, इथं ब्लॅक स्टोन आहे. आणि मग जर आपण हे जगासमोर आणू शकलो नाही तर आपण आपला इतिहास विसरल्यासारखा होईल. आणि इतिहासामध्ये किती ताकद असते पर्यटनाची हे आपल्याला इंग्लंडसारख्या देशामधून दिसतं, फ्रान्ससारख्या देशामधून दिसतं की जगाच्या ह्याच्यामध्ये सर्वाधिक लोक कुठे जात असतील तर ती फ्रान्समध्ये जातात. हे फ्रान्सचा हा नंबर काय आहे तर त्यांनी आपलं वैभव जपलेलं आहे. आणि म्हणून आपणाकडे एवढा गौरवशाली इतिहास आहे आणि आपण तो जर जगासमोर नेऊ शकत नसलो तर संभाजीराजेंनी आज जे मार्गदर्शन केलेलं आहे खूपच चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. आणि जे कोणी पुढे महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री होतील त्यांच्याकडे मी स्वतः जरी प्रवक्ता असलो तरी संभाजीराजेंच्या बरोबर तिथं जाईन. आणि आपल्याला हे घडवायचं आहे, शेवटी बोलणं आणि करणं याच्यामध्ये दोन वेगळे भाग असतात. आणि नुसतं बोलायचं, घोषणा करायच्या याच्यापेक्षा प्रत्यक्ष काहीतरी केलं पाहिजे, तो इतिहास पुन्हा जिवंत झाला पाहिजे आणि त्याच्याचबरोबर अर्थव्यवस्थेला त्याच्यामुळे बळकटी मिळाली पाहिजे. आणि हे करत असताना केवळ आपण ज्याला सर्वसामान्य माणसासाठी काम करण्यासाठी बाहेर पडतो त्याला दोन्ही ज्या महनीय व्यक्ती आहेत त्यांचे आशीर्वाद माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचे होते. आणि मी नेहमी सांगतो की देवाची कृपा आहे की दोघेही जण पुण्यामध्ये मला भेटले, नाहीतर संभाजीराजेंना भेटायला कोल्हापूरला जायला लागलं असतं आणि उदयनराजेंना भेटायला मला साताऱ्याला जायला लागलं असतं. परंतु ही देवाची कृपा आहे की दोघे एकत्र भेटले, दोघांचे आशीर्वाद मिळाले. त्याच्यामुळे महाराष्ट्रासाठी काम करत असताना खूप नवीन ऊर्जा घेऊन मी या ठिकाणून जातो आहे. परंतु एकच गोष्ट सांगतो की पुढचे कार्यक्रम दिल्लीचे राजेंचे ठरलेले आहेत, परंतु त्यांनी मला एक महिन्यानंतर वेळ देण्याचं मान्य केलेलं आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये आम्ही ह्याचं प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करू आणि राजे जिथं असतील तिथं त्यांना ते प्लॅनिंग दाखवून त्यांचं अप्रुव्हल घेऊन नंतर काहीतरी लगेच घडलं पाहिजे. शेवटी जनतेला नुसत्या आश्वासनं द्यायची किंवा त्यांच्यासमोर स्वप्न उभी करायची याच्यापेक्षा स्वप्नपूर्तीमध्ये जो आनंद असतो तो आगळा वेगळा असतो. आणि तो दोघांच्याही भेटीमुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे मला लाभला आहे असं मी समजतो. आणि त्यांनी जे इतर गोष्टी सांगितल्या आजसुद्धा कदाचित राजेसाहेबांना मी आठवण करून देऊ इच्छितो की मी ज्याला गृहखात्याचा राज्यमंत्री होतो त्याला मी एकमेव मंत्री असा आहे की ज्यांनी खटले ताबडतोब मागे घ्यायला मदत केली. त्या काळामध्ये मराठा आंदोलनातले जे खटले होते त्याचे आणि आज मराठा आंदोलनातले जे एक मोठं आंदोलन झालं आणि ज्याच्यामुळे मुंबई पेटली असती केवळ संभाजीराजेंच्या एका शब्दासाठी ते आंदोलन मागे घेतलं गेलं या इतिहासाला सुद्धा मी साक्षीदार आहे. आणि त्याच्यामुळे असं वाटतं की व्यक्तीचं वय किती आहे याच्यापेक्षा ज्या कुटुंबातून ते येतात, जो वारसा त्यांना लाभलेला आहे त्यातून हे प्रगल्भ विचार येतात आणि समाजासाठी काहीतरी निर्णय घेण्याची. आणि तो प्रसंग असा होता की त्याला स्टेजवर कोणी जायला धजत नव्हतं, अशा प्रसंगामध्ये त्यांची समजूत काढण्याची एवढी वैचारिक प्रगल्भता ही संभाजीराजे साहेबांकडे आहे. आणि त्याच्यामुळे त्यांना येऊन त्यांना वंदन करून वयाचा मी याचा विचार करत नाही, ज्याला मी वंदन म्हणतो त्याला ते छत्रपती शाहू महाराजांना केलेलं वंदन असतं त्यांना केलेलं म्हणजे. आणि म्हणून मला खूप आनंद झाला, आजचा दिवस खूप फ्रुटफुल होता. आणि ह्याचे परिणाम मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की गेल्याबरोबर मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन, उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि त्यांनी एक जी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की एक मीटिंग ही दोघांनी एकत्र घ्यावी, त्यावेळेला
संभाजीराजे त्या ठिकाणी येतील, उदयनराजे येतील आणि एक वेगळं असं महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण हे प्रत्यक्ष प्रश्न मला तुम्ही किती बिलकुल नाही बिलकुल नाही. बघा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की एक व्यक्ती अशी आहे की जी महाराष्ट्रभर फिरते, लोकांवर आरोप करते, वेगळ्या भाषेमध्ये बोलते, परंतु आपण सुद्धा सरकारचा एक भाग होतो आणि सरकारला आपण पर्यटनाच्या माध्यमातून काय देऊ शकलो याचं त्यांना अजून जाणीव नाही झालेली. महाराष्ट्र हा तुमच्या रक्तामध्ये असायला लागतो, महाराष्ट्राचं प्रेम हे रक्तामध्ये असं असायला लागतं की ते गोरगरिबांचं कल्याण करण्यासाठी ते रक्तामध्ये असं लागतं. रक्ताचा वारसा हा नुसता राजकीय वारसा असता का नाही, तो कौतुकाचा सुद्धा वारसा असला पाहिजे, डिसेन्सीचा वारसा असला पाहिजे, आपण जी भाषा बोलतो त्या भाषेचा वारसा असला पाहिजे. आणि याच्या पलीकडे जाऊन आम्ही तर मोठ्या लोकांबद्दल काय बोलू शकत नाही, आम्ही सर्वसामान्य जनता आहोत, परंतु आम्ही काम करून दाखवू शकतो आणि काम करायची देवाने जी शक्ती दिलेली असते ते काम सर्वसामान्य लोकांसाठी असलेलं काम असतं. मग मी जर संभाजीराजेंना भेटलो किंवा उदयनराजेंना भेटलो तर त्यांचे विचार हे स्वतःसाठी नाही आहेत, त्यांना असं वाटतं की हे जर पर्यटन झालं तर याच्यामधून हजारो युवकांना रोजगार मिळणार आहे, एक नवीन आर्थिक ताकद उभी राहणार आहे. जर आज मराठा समाजाला न्याय मिळाला तर त्या समाजाची जी मुलं आहेत त्यांना पुढच्या काळामध्ये नोकऱ्या मिळणार आहेत, शिक्षणाच्या सुविधा मिळणार आहेत. ते काय स्वतःसाठी नाही लढाई करत, ही एक वेगळी लढाई आहे. त्यांच्या पूर्वजांनी अनेक लढाया केल्या ज्या तलवारीने लढल्या गेल्या, पण ही लढाई ही बुद्धिमत्तेने लढली पाहिजे, जेवढी तेवढीच ती लोकांच्या बरोबर जाऊन त्यांची संघटन शक्ती वाढवून आणि विचाराने लढवायची लढाई आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या क्राऊडला ज्या वेळेला ते आवरू शकले ही त्यांची विचाराची ताकद आहे.